पुणे मुंबईच्या मंडळींना फॉर अ चेंज जर कुठे एक छोटीशी ट्रिप करायची असेल तर ते ठिकाण म्हणजे माथेरान. तिकडचं थंडगार वातावरण, टॉय ट्रेन, माथेरानची मस्ती करणारी माकडं हे तुम्हाला तुमच्या रोजच्या आयुष्यातनं बाहेर काढतं. तर अशा या माथेरानला जायचं कसं, टॉय ट्रेनची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तर पहाच. सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. ठाण्यावरून सकाळी 5 वाजल्यापासून दर 1-1 तासाने कर्जतला जाणाऱ्या ट्रेन आहेत. हाय श्रेया. कर्जत ट्रेन पकडली की माथेरान जवळ येताच निसर्गातला बदल जाणवायला लागेल. प्रदूषणापासून लांब, हवेतला गारवा तुम्हाला माथेरानकडे ओढत नाही. कसं वाटतंय? माथेरानला जाणाऱ्या या नागमोडी वळणावरून निसर्गाचा देखावा बघत बघत तुम्ही माथेरानला पोहोचता. एवढं छान वाटतंय माहितीये श्रेया माथेरान मध्ये. आणि रस्ता बघ, किती वळणाचा रस्ता आहे. आणि हवा थंड थंड वाटते का जरा? थंड थंड हवा आहे ना. थंडी वाजायला लागली. बोबली म्हणजे काय? माथेरानला खूप मंकी असतात. माथेरान जंगल आहे. मंकीला असं वाटतं जंगल आहे म्हणून ते मंकी खूप जातात. शंभर मंकी पण जाऊ शकतात. आणि गाडीत पण एक येल्लो मंकी दिसतंय का तुला? येल्लो मंकी हे काय? गाडीत येल्लो मंकी बसले. मंकी आहे का? तुम्हाला दिसतंय का ब्लॅक मंकी? आमच्या ट्रॅव्हलरचे जे असतात ना काम करतात ब्लॅक मंकी. स्टेशनवर उतरल्यावर पूर्वी तुम्हाला टॉय ट्रेननी माथेरानला जायची सोय होती. माथेरानला जाणारी टॉय ट्रेन आता बंद केली आहे. तर माथेरानला जायला एकमेव ऑप्शन आहे ते म्हणजे शेअर टॅक्सी. शेअर टॅक्सीचा फेअर आहे मोठ्यांसाठी 100 रुपये तर लहान मुलांसाठी 50 रुपये. जर तुम्हाला लहान मुलांना बोनसली द्यायची असेल तर तुम्ही त्यांचेही 100 रुपये पे करून ऐस पैस बसून माथेरानला जाऊ शकता. टॅक्सीतून उतरल्यावर तुम्हाला पहिले माथेरानच्या एंट्रन्सवर एंट्री फी पे करायला लागते. ती म्हणजे मोठ्यांसाठी 100 रुपये तर लहानांसाठी 50 रुपये आहे. माथेरान एंट्रन्स पासून माथेरानला जाण्यासाठी इथे इलेक्ट्रिक ऑटो रिक्षाची सोय होती, पण ती आता बंद करण्यात आली आहे. तर मग आता माथेरान स्टेशनला जर जायचं असेल तर तुम्ही बाय टॉय ट्रेन म्हणजे टॉय ट्रेननी जाऊ शकतात, घोड्यावर बसून जाऊ शकतात, किंवा हात रिक्षा आहेत त्यांच्या मदतीने जाऊ शकतात, किंवा चालतही जाऊ शकतात. तर यावेळेस आम्ही तर चालत चाललोय, कारण टॉय ट्रेनचं टायमिंग 10:30 आहे आणि त्याच्यानंतर 12चं होतं. 10:30च्या टायमिंग मध्ये साधारण टॉय ट्रेन मध्ये 90 सीट आहेत त्या बुक झाल्या. पुढच्या टॉय ट्रेनसाठी आपल्याला थांबायला लागतं. सो आम्ही ठरवलं की आम्ही चालत जाणार. माथेरानच्या एंट्रन्स पासून माथेरान स्टेशन पर्यंत जर घोड्याने जायचं असेल तर त्याचे पर हेड 300 रुपये होतात.
जर तुम्हाला बग्गी रिक्षातनं बसून जायचं असेल त्याचं भाडं आहे 700 रुपये. आणि जर टॉय ट्रेनने जायचं असेल तर टॉय ट्रेन मोठ्यांसाठी 100 रुपये तर लहानांसाठी 35 रुपये असं तिकीट आहे. आणि फर्स्ट क्लासचं तिकीट आहे मोठ्यांसाठी 350 रुपये आणि लहानांसाठी 199 रुपये. फर्स्ट क्लासमध्ये AC वगैरे नाही आहे, ते पण नॉन AC सीट्सच आहेत. फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लासच्या डब्यामध्ये फार काही फरक नाही. आणि जर तुम्हाला टॉय ट्रेनचं तिकीट काढायचं असेल तर टॉय ट्रेनची तिकीट विंडो ही पाऊण तास आधी उघडते. 12ची ट्रेन पकडायची आहे तर 11:15ला त्याची तिकीट विंडो ओपन होते आणि 80 ते 90 सीट टॉय ट्रेनच्या भरल्या ती बंद होते. त्यामुळे जर तुम्हाला टॉय ट्रेनचं तिकीट काढायचं आहे तर जवळजवळ पाऊण तास आधी बुकिंग करायला लागेल. तर आम्ही निघालोय चालतच. माथेरानला बजेट स्टे करायचा असेल, लक्झरी स्टे करायचा असेल, मार्केटमध्ये स्टे करायचा असेल तर त्याची सगळी माहिती मी माथेरान स्टेच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पण नक्की बघा. आणि त्याच्यात माथेरानच्या रूम्सचं बुकिंग कसं करायचं, काय प्रिकॉशन्स घ्यायचे, माथेरानचं बुकिंग करताना आमची झालेली फसवणूक ही पण मी त्याच्यात शेअर केली. त्यामुळे तो व्हिडिओ बघायला विसरू नका. माथेरानला गेल्यावर कुठे कुठे फूड ऑप्शन चांगले आहेत, कुठे कुठे खायच्या सोयी चांगल्या आहेत यावरही मी अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. तोही व्हिडिओ नक्की बघा. माथेरानला जायच्या आधी पूर्व तयारी करून जर तुम्ही गेलात तर तुमच्या माथेरानच्या ट्रिपला अतिशय मज्जा येईल. हे बघा माथेरानचे कॉटेजेस हे असे इथून सुरू होतात. सो माथेरानला जायला 2 रूट आहेत बाय वॉक. एक तर ट्रॅक वरचा जो हा ट्रॅक तुम्ही आला तर माथेरान स्टेशनला लवकर पोहोचाल. आणि दुसरा आहे तो घोड्यांचा रूट. तर घोड्यांच्या रूटनी जर तुम्ही आला तर तो खूप लांबचा आहे. तो आता माथेरानचे कॉटेजेस चालू झालेले आहेत आणि आम्ही ट्रॅकच्या रूटनी जवळजवळ पोचलेलो असतो माथेरानला.
व्हिडिओ बघण्यासाठी ट्रॅव्हल अँड स्टे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंटमध्ये लिहून कळवा. मी ते वाचत आहे. थँक्यू. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी दुपारी 4 वाजता. बाय बाय.